काय हो तुम्ही आटे पटेलेत? खोटे बोटेल शे उभा शे मी आटे. काय वेणार बो पिंट्या बलता टेन्शन मध्ये किरण आज. काय करत भो नशीबच खोटा शे म्हणा. आज शिकिले तो ते मी बी आज मोठा माणूस बनतो. चांगला शहर मा राहतो नोकरी करतो. आवाडे गाव मारा असा हाडा चिडानी मारतो. आता पोर देखाल गो तर डिग्री सांगेऊन MBA तेसने बी शिकेल पर डोकाल लाई दिली. काय बात करा ना तुला पण MBA नी डिग्री आहे? हाँ MBA नी डिग्री म्हणा पण महा बेरोजगार आदमी. आता शिकेल बायको गया मगालेले दररोज उठून ब्युटी पार्लर जास शॉपिंग ले जास कतानी पैसा काढू मी बेरोजगार माणूस. आणि तू तोंड कस काय लाल होई? काय नाही भाऊ बायको कधी फेरन लावली मागणार ती एवढंच बोलाल गो कितली फेरन लावली लावत दिनभर मा बाई ना चुलान जागे बसली होती शिलगल लाकूड फेकी मार तोंडवर अख्खं थोबडं सुजाड देतं म्हणून. मायजान बापू मार खाता खाता बचले मी मांगल दरवाडीन बिना चप्पल ना पेयले मी. काय करस भो तू सांगस मला आणि मी सांगो तुले. काय होणार रे तुले बी तुम बायको हुन काढता. ओ दादा ना लगन व्हायला राहतं वय तर बायको हुन काढी ना. लगन नेन बायकोनी बिकोनी कोण हुन काढी माले. गई तुम्ही काल ती पोर देखाले. मग काय होईना ती पोर म्हणे पोरांनी पाहिजे म्हणे ये ना तोंड करोना सारखा दिकस म्हणे आणि मोजीने ना डोकार म्हणे 8-9 बाले दिखतस म्हणे. वयस्कर जागे कोण लगन करी म्हणे. भरी जवानी मा बाले उडी जायला चला ते. काय यार तू हसी ना माले. अरे नाही रे मी हसी तुम्हाला ठसकाय लागणार था ते जाऊ दे वही ते काम देख ना मना करता. मिरच्या तोडाना काम से चाली का वो तुले? अरे वो चाले काय चालवणच पडी ना काय करू घर बटे बटे सन बायको फेरन लावलेले पैसा नाही दिला आको दे लाकूड मारे फेकी चाल जसं होय तसं करलीस मी काम. चाल मग घरच्या डबा बिबा बांधलाय मी यस्तुल बाला आलाय. बर चारी ओके हो शांती डबा बांधते म्हणा आज मिरच्या तोडायला जाणे मारे. मायवा मिरच्या तोडाले एक लाखला चालत का? मी बी सू. हा तू बी शिवाले ने मी काय पिकनिकले नाही चाललो मिरच्या तोडायला चाललो तडे मजुरी कराले कोटे बी पाठत लागस का. हा येऊ द्या ना माय माले बी कधी मध्ये वावर मा कस काय तुम्ही मजुरी करता देखू द्या ना मी बी कर लागसू ना तुमले. नको ताई ओ अक्का राहू दे हो माय तू मजुरी करशी तडे 50 रुपयानी 500 रुपयाने मला दवाखाना घालायला लावशी राहू दे गुपचूप घरात बट आपला आपला थंडी हवा मा. तुमले सांगा ना मी एकदा ना मला या नशे म्हणजे या नशे. अव शांती ऐकत जाय ना मंडळी इन शांती नाव कसावरून ठेवले तेच समजत नाही माले. दुनियाभरने घर मा शांती राशील किसन. काय बोलला? काय नाही वय तोंड आलाय रामतो नुसतं. चाल रे पेंट्या वय नका तू ना टाइम राहणार आहे. बाय इथून वय नि पाठ लागला नेणार भो माल बी येणार शे म्हणे मिरच्या कुडाले. मग लिहिले ना रे. अरे लिबिली शी समय समय करणं पडले व तिना 5-5 मिनिटं मना खरा चालू आहे जास्तडे. हा आपण दोन्ही मिनिमी सदीना काम कर लागतो समायला सो चाल. देख बरं भो न तू वावर पोस्ट नका सांगशे कता लय म्हणून कोणले लय गुना जानो. हा चल चल नाही बोला चल चला निघा दे. चला आता नेऱ्या पेरा वेगात आई वावर दुपारचे पुरं कर रे बरं आपले. चला मग लागा पाटा शांती मिरच्या बोलतात ती त्यात बरं हात तुला चरा चरा करतीन नेक समायचं डोळा बियाल नको लाईनी घेऊन आता कोणतं बट शिवाटा वावर मा. अहो रे माल नको शिकांनो मी 4 रुपये हुशारे ग्रॅज्युएट वर्षे मी समज ना का. एकदा ना मिरची चटका लागणार ना तुम्ही बटे ग्रॅज्युएट नाही घे याडे. चला चला वो कहते झगड़ा ना करा तुम्ही अडे. काय रे पिंट्या काय आहे ना आडे पाणी बॉटल भेटी का मला 30 लागेल पाणीनी. पाणी बॉटल आडे कोडो आणू तुला माझ्यावर मग पाणी बॉटल ते डाबरा मग पाणी पडेल जाऊन पिले. वहिनी आता नाही रिपेरी करेन तुम्ही इथला पाणी बॉटल मागला ना. काय करू माय ओंग तिथलं पडा ना ते मागणंच पडी ना आणि या टांगण्या मिरच्या असता मला हात चरा चरा करणार मला पहिले माहित राहता ते मी ग्लव्स निघाले तुका. देख रही ना नाटक चालू है क्या हो पानी लाईनी ग्लव्स लाईनी तुम्ही जाणं शे का लावू म्हणा बावले फोन. हा जाहिरानो नको बावले धमकी देऊ 5-5 मिनिटावर फोन लावतो आणि येता येता छत्री बी लई जात मला ऊन बलतं लागणार ना.